एकनाथ शिंदेकडून पवारांचा करेक्ट कार्यक्रम, राष्ट्रवादीमध्ये मोठं खिंडार, 12 नगरसेवक शिंदेंच्या गळाला। नमस्कार, धाराशिव जिल्ह्यातील कळंब नगर परिषदेतील राष्ट्रवादीच्या 17 पैकी 12 नगरसेवकांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश केलेला आहे। यात माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष आणि सभापतींचा देखील समावेश आहे। यामुळे कळंब तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलेला असून उंबरठा गटातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील 3 नगरसेवकांनी सोमवारी शिवसेनेत प्रवेश केल्याने कळंब नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व नगरसेवकांचं पक्षात स्वागत केले। यावेळी बोलताना ते म्हणाले की धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांच्याकडून जिल्ह्यात शिवसेना वाढवण्याचं काम सुरू आहे। राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक शिवसेनेत सामील होण्यासाठी येत आहेत। आज राष्ट्रवादी काँग्रेसचे 12 नगरसेवक शिवसेनेत आले असून काल उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 3 नगरसेवक शिवसेनेत दाखल झालेले आहेत। त्यामुळे 17 पैकी 12 नगरसेवक आपल्याकडे आलेले आहेत। उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आता काही उरलेलं नाहीये, जे होतं ते झेंडेही आता आपल्याकडे आलेले आहेत असं म्हणत एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना डिवचलेलं आहे। आज झालेल्या या पक्षप्रवेशात माजी नगराध्यक्ष संजय मुंदंडा, माजी नगराध्यक्ष सुवर्णा मुंडे, माजी नगराध्यक्ष आशा भवर, माजी उपनगराध्यक्ष सुभाष पवार, माजी उपनगराध्यक्ष इंदुमती हौसलमन, गीता पुरी, माजी उपनगराध्यक्ष सपुरा शकील काजी, माजी गटनेता लक्ष्मण कापसे, माजी नगरसेवक मुत्खार बागवान, निलेश होनराव यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे। त्यामुळे आता एकनाथ शिंदेकडून पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिलेला असून आता 12 नगरसेवकांनी शिंदे गटात म्हणजेच शिवसेनेत प्रवेश केलेला आहे। या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी फॉलो करा आपल्या NRT न्यूजच्या फेसबुक पेजला आणि सबस्क्राईब करा YouTube चॅनलला। इथंच थांबूया, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार।